मी तुमचा सगळ्या ब्लॉगर. आज आलतो आपण शेतात. शेतात आल्यानंतर मग काय रोजच्या प्रमाणे आज बी चालते आपल्या कामाला सुरुवात. मग काय अशा प्रकारे आपण घेतलं होतं काल ठिबक पांगून. मग काय ठिबक पांगल्यानंतर मग काय चाललो होतो खाली. मग आपल्याला ही तुरी सोंगायची होती. मग काय अशा प्रकारे आपल्याला तूर सोंगायची होती. बघतो एवढी तूर होती आपली सोंगायची. मग काय हातात घेतला इळा. मग केली आपण सोंगायला सुरुवात. मग काय आपली झाली तूर सोंगणं. अशा प्रकारे आपण घातली होती उनगी पेटी. मग काय अशा प्रकारे झाली आपली सोंगणं. मग काय आपल्याला जायचं होतं थोडं बाहेर. बघू शकता मग आपण चाललो होतो आता घराकडे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आपण चाललो होतो आता घराकडे. घराकडे जायच्या वेळेस मग काय अशा प्रकारे ठिबक तंग करून बी आपण चाललो होतो. हे बघू शकता. मग अशा प्रकारे आपलं झालं आजचं काम. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.